सध्या आम्ही उभे आहोत इरशाळवाडी मध्ये, जिथे खरं तर तो डोंगर कोसळला होता, जी दरडी कोसळली होती. मॅम मागे बघितलं तर हे सगळं जे गाव होतं, जे 4 दिवसापूर्वी खरं तर हस्तखेळतं गाव होतं, आणि आज तुम्ही इथली परिस्थिती पाहिली तर संपूर्ण गाव हे त्या ढिगाऱ्याखाली गेलेलं आहे, मातीखाली गेलेलं आहे. अजूनही एनडीआरएफचे जवान असतील, इतर संस्था असतील, ते रेस्क्यू ऑपरेशन्स करतायत. इथे खाली जे गाडले गेलेले लोक आहेत त्यांना बाहेर काढायचा प्रयत्न करतायत. आतापर्यंत 26 जे इथले नागरिक आहेत त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे, आणि अजूनही खरं तर रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. मागे इथे बघितलं समोर तर हा सगळा जो डोंगर दिसतो तुम्हाला, सगळा मातीचा डोंगर, तो खाली आला होता. रात्री साधारण 10:30-11 वेळ होती, सर्वत्र अंधार होता, आणि तिथनं हा सगळा डोंगर, या सगळ्या इथे जे खाली घरं होती, हा सगळा जो पाडा होता त्या घरांवर आला होता, आणि त्याच्या खाली ही सगळी लोक दबली गेलेली आहेत. माझ्या उजव्या साईडला तुम्ही जर बघितलं तर तिथे तुम्हाला हा मातीचा सगळा मलबा दिसतोय, त्याच्या खाली सुद्धा अजूनही अनेक घरं आहेत. तिथेही अनेक घरं गाडली गेलेली आहेत, आणि डाव्या बाजूला सुद्धा इकडे जर बघितलं तर या डाव्या बाजूच्या मलब्याखाली सुद्धा आणखी अजूनही घरं दबल्या गेलेली आहेत. साधारण 45 ते 47 घरं इथं होती, आणि साधारण 200 सुमारास लोकसंख्या इथे होती. त्याच्याप्रमाणे त्याच्यापैकी 26 जणांचा, खरं तर 25 जणांचा मृत्यू झाला. एक फायर ब्रिगेडचा जवान त्यांचा हृदयविकाराचा झटक्याने मृत्यू झाला होता वरती येताना, आणि आता जे उरलेले लोक आहेत त्यांचा शोध इथं एनडीआरएफच्या जवानांच्या मार्फत केला जातोय. सध्याची ही परिस्थिती आहे. 4 दिवस झालेले आहेत, पण अजूनही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. अजूनही मृतदेह आहे ते बाहेर काढायचं काम सुरू आहे. अवघड टप्पा आहे, कारण अगदी 2 ते 3 डोंगर चढून इथे यायचं आहे. दुर्गम भाग आहे, कुठली मशिनरी इथे आणता येत नाही, त्यामुळेच बचाव कार्याला इथे पोहोचण्यामध्ये अनेक अडचणी येतात. त्या सगळ्याचा सामना करून अजूनही इथे बचाव कार्य सुरू आहे, आणि अजून कुठले मृतदेह सापडत आहेत का याचा सुद्धा शोध घेतला जातोय. इरशाळवाडीहून साहिल चव्हाणसह राहुल गायकवाड, मुंबईतून.